नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचं वीकली रेसिपीजमध्ये. आज आपण झणझणीत तर्रीवाली आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग बनवूया. आपल्याला हरभरा डाळीची आमटी बनवण्यासाठी लागणार आहे 1 वाटी हरभरा डाळ. ती शिजवून घेऊन कुकरमध्ये अशी पेस्ट करून घेतलेली आहे. काळा मसाला घरचा, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट, फोडणीसाठी तेल, धने जिरे पूड, जिरे मोहरी, भाजलेला कांदा आहे त्याची पावडर, खोबरं कुटून घेतलेलं आणि घरकुर मसाला. चला मग फोडणी देऊया. आपला पॅन गरम झालेला आहे. तेल टाकून घेऊयात. दोन चमचे तेल. ह्या आमटीला तेल जरा भरपूरच लागतं. जिरे मोहरी, अद्रक आणि लसणची पेस्ट, थोडीशी लालसर झाल्यानंतर आपण अगोदर खोबरं टाकूया. चांगलं हे असं लाल होऊ द्यायचं. जास्त करपू पण नाही द्यायचं. त्याच्यात आता आपण खोबरं टाकूया. खोबरं बारीक करून घेतलेले. खोबरं आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचे. चांगलं खोबरं भाजलं की त्याच्यात आपण भाजलेला कांदा त्याची पावडर टाकूया. कढीपत्ता आणि कोथिंबीर. जास्त करपू नाही द्यायचं. धने जिरे पूड, मसाला, काळा मसाला, चांगलं लाल होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत भाजायचं. मीठ आणि हरभऱ्याची डाळ मी टाकून घेतली आहे मसाल्यामध्ये. माझ्याकडून थोडं स्किप झालं होतं ते, सॉरी. हे चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं ते.
हरभरा डाळीची पेस्ट आणि चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. मीठ पण टाकून घेतलेलं आहे मी त्याच्यात. आता आपण गरम पाणी टाकूयात. गरमच पाणी टाकायचं. चांगले 2 ग्लास पाणी टाकलंय मी. चांगलं कालवून घेऊयात आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित. चांगलं उकळी येईपर्यंत शिजवून घेऊयात ते. चांगली उकळी आली की थोड्या वेळ आपण त्याला झाकून ठेवूयात. आता आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आपली आमटी तयार झालेली आहे. हरभरा डाळीची आमटी, चणा डाळीची आमटी. मी सर्व करून घेते.